हॅलो गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण पाहणार आहोत उपवासाची बटाट्याची पुरी कशी बनवायची ते। तर उपवासासाठी वेगवेगळे काहीतरी पदार्थ आपण ट्राय करतच असतो। तर आज आपण पाहूया त्याची रेसिपी। तर बटाटा घेतलेले आहेत मी यासाठी 2 कच्चे बटाटे घ्यायचे आहेत आपल्याला। तर किसून घ्यायचे यांना आपल्याला। तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता किंवा कमी करू शकता ॲज पर युअर चॉईस। आणि बघा मी इथे बटाटे किसून घेतलेले आहेत। आता आपल्याला यामध्ये वरईचं पीठ घालायचं आहे। तर मी इथे 2 चमचे वरईचं पीठ घेत आहे, म्हणजेच भगरीचं पीठ, आणि त्याचबरोबर 2 चमचे साबुदाण्याचं पीठ घेत आहे। 2 किंवा 1 चमचा घेतला तरी सुद्धा चालेल। तर आता यामध्ये आपल्याला घालायचे जिरे। तुमच्याकडे जिरे खात असतील तर तुम्ही घालू शकता उपवासासाठी, अदरवाईज नाही घातले तरी सुद्धा चालेल। तर इथे मी लाल तिखट घालत आहे। तुम्ही हिरव्या मिरच्या कट करून घातल्या तरी सुद्धा चालतील। तर आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं यामध्ये। आता याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। तर हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे। तर बटाट्यामध्ये पाणी असल्यामुळे याचंच आपल्याला मळून घेता येईल, किंवा थोडंफार पाणी लागत असेल वरून तर तुम्ही घालायचे। तर पाहू शकता असा घट्टसर गोळा मी करून घेतलेला आहे। आणि आता आपल्याला तेल तापवून घ्यायचं आहे कढईमध्ये, आणि याचे छोटे छोटे असे गोळे करून आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्यात आणि आपल्याला तळून घ्यायच्यात तेलामध्ये। तर पहा, आता मी याचा एक छोटासा असा पेढा काढून घेणार आहे, पिठाचा गोळा, आणि त्याची अशी पुरी लाटून घ्यायची आहे। तर हलकंसं प्रेस करून लाटून घ्यायची याची पुरी, व्यवस्थित अशी गोल नाही होत बिकॉज वरईचं पीठ असतं। तर अशी जास्त पातळ पण नाही करून घ्यायची आपल्याला, थोडीशी जाडसरच ठेवायची। आणि याला व्यवस्थित असं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे आपल्याला। छान होता त्याच्या पुऱ्या, आणि खायला सुद्धा छान लागतं। नेहमी तोच साबुदाणा आणि भगर खाऊन आपण कंटाळतो। तर असं काहीतरी टेस्टी असं बनवलं तर आवडतंच आपल्याला। तर पाहू शकता माझी पुरी झालेली आहे तळून, आणि किती छान फुगली आहे ती बघू शकता तुम्ही। अगदीच इन्स्टंट होणारी अशी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा। आणि तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील, माझ्या रेसिपीज आवडत असतील, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि माझ्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा, आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा। तर पहा झालेलं आहे। आता याच्यातलं तेल आपल्याला निचरून घ्यायचं आहे खाली, आणि याला टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं आहे आपल्याला। तर मी माझ्या पुढच्या पुऱ्यासुद्धा करून घेते। तर झालेल्या आहेत माझ्या पुऱ्या बनवून, बघू शकताय तुम्ही किती सगळ्या पुऱ्या माझ्या टम्म फुगलेल्या आहेत, आणि खायला सुद्धा खूप स्वादिष्ट लागतात। तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा, आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कशी झाली ती। तर बघा मी अशी थाली बनवलेली आहे, शेंगदाण्याच्या चटणी सोबत सर्व करते मी ही पुरी। आणि मी इथं भोपळ्याची खीरसुद्धा बनवलेली